खेळण्यातील विमान खेळता खेळता अचानक वर आकाशात नजर गेली आणि विमान दिसलं फ्लाय 91चं. प्रवास खरं तर जळगाव आणि पुणे एवढाच होता, 1.5 तासाचा. पण हा 1.5 तासाचा प्रवास अविस्मरणीय झाला होता आमच्यासाठी. शंभू वयाच्या 3ऱ्या वर्षी विमानात बसला होता. खूप मजा केली, सगळ्यांनी फोटोज काढले. त्यानंतर विमान टेक ऑफ झालंय आणि वरून खाली बघताना अगदी छोटं छोटं मुंगी एवढं सगळं दिसत होतं. ते बघण्याची काही मजा छानच होती. खरं तर विमानात बसावं असं खूप दिवसांपासूनचं स्वप्न होतं, ते आज सत्यात उतरले. ते अगदी शंभूमुळे आणि शंभूची आत्या पुण्याला गेल्यामुळे ते सहजही झालेलं आहे. विमानातून बघताना सूर्य, ढग इतकं छान दिसतंय, जे आपण ससा ससा कापूस पिंजून ठेवलाय जसा हे गाणं, तसं ते ढग कापूस पिंजून ठेवल्यासारखे पांढरे शुभ्र दिसत होते आणि ते बघतच राहावे. आणि कधी त्यानंतर पुन्हा आलं आम्हाला कळलंच नाही. भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. बाय बाय.